आपल्या आयुष्यात अनेक माणसं येतात आणि जातात. काळाच्या ओघात काही लुप्त होतात किंवा हरवतात. माणसं हरवली असली ना तरी त्यांच्या आठवणी आपल्या स्मृतीत कायम कोरल्या जातात. अशाच काही हरवलेल्या माणसांचा शोध घेण्याचा हा प्रयत्न. हरवलेली माणसं. मीठवाला. एक म्हातारा मीठवाला यायचा. त्याची मीठ ही आरोळी इतकी हळू असायची की ती कोणालाच ऐकू जायची नाही. पण त्याची येण्याची वेळ मात्र ठरलेली असायची. सकाळी 11ची वेळ कधी सुद्धा चुकली नाही. त्यामुळे त्या वेळात लोक त्याला बघायचे आणि हाक सुद्धा मारायचे. त्याच्या मोठ्या टोपलीत पुठ्ठ्याने 2 भाग केलेले असायचे. एका भागात खडे मीठ आणि दुसऱ्या भागात बारीक मीठ. त्याच्याकडे मीठ मोजून द्यायचं मापच नव्हतं. आपण जी बरणी समोर ठेवू ती गच्च भरून तो मीठ द्यायचा आणि बरणीचा आकार बघून पैसे सांगायचा. बरं, गिऱ्हाईकांनाही त्यामध्ये कधीही गैर वाटायचं नाही. तो सांगेल तसे पैसे लोक त्याला देत असत. अर्थात तोही अवास्तव काही मागत नसे. एखाद्याने जर सांगितलं मला अर्धीच बरणी मीठ हवंय, तरी तो अख्खी बरणी भरून मीठ द्यायचा. अरे, अर्धीच बरणी सांगितली होती ना असं म्हणलं तर म्हणायचा, हे बघा, कुणाची बी बरणी अर्धी रिकामी असलं ठेवलेलं आवडत नाही बरं का आपल्याला. हे बघा, त्यांनी काय होतं, आयुष्यात आपल्याला अर्धच सुख मिळतं. तुम्ही अर्ध्याच बरणीचे पैसे द्या ना. आता बघा, तो खरंच या भावनेनं बरणी भरत होता की त्याला माहीत होतं बरणीभर मीठ घेतल्यानंतर कुणीच अर्ध्या बरणीचे पैसे देणार नाही, पूर्णच पैसे देतील. त्यामुळे त्याच्या वृत्तीचा अंदाजच लागायचा नाही. पण एक गोष्ट खरी, मिठासारखी जेवणातली सर्वात महत्त्वाची, जेवणाला किंवा अन्नाला चव देणारी गोष्ट तो आम्हाला घर बसल्या खूप मोठ्या आपुलकीनं पुरवत होता, हे मात्र नक्की.